आई. लहानपणी आपल्याला बोलायला शिकवणाऱ्या आईला मोठं झाल्यावर आपण खूप बोलतो. लहानपणी चालायला शिकवणारी ती आपल्या प्रत्येक पावलावर सावलीसारखी धावते. मोठे झाल्यावर आपणच तिच्यापासून दूर जातो आणि ती मात्र तेही शांतपणे स्वीकारते. आई पाणी दे म्हणत ओरडणारे आपण आज तिच्या शब्दांमुळे आपल्याला त्रास होतो. खरं तर जिच्याकडून आपण प्रेम शिकतो तिच्याशीच आपण कधी कधी कठोरपणे नाही का वागत. आपल्या चुकांतून आपल्याला ती उभी करते. आज जर तिचं काही चुकलं तर आपण लगेच तिला दोष देतो. आपण शिकवण घेतो तिच्याकडून, पण धडा विसरणारे मात्र आपणच असतो. आपल्या यशाचा पहिला आनंद तिच्याच डोळ्यात असतो आणि अपयशाची पहिली भीतीही तिच्या मनात असते. आपण वयाने मोठे होतो, पण आई कायम आपल्या लहानपणीच अडकलेली असते. आपल्या प्रत्येक क्षणात स्वतःला विसरून आपल्या आनंदाला जपणारी देवाची कोमल छाया म्हणजे आई. मित्रांनो, आईसोबतचे क्षण पुन्हा येत नाही. ती असेपर्यंत तिची काळजी घ्या, कारण तिच्यासारखं प्रेम या जगात तुम्हाला कुठेही मिळणार नाही. धन्यवाद.